आणि एकूण एक घारे छानपैकी अशी फुलली आहे, तुम्ही बघू शकता। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे ते बघतोय। सासूबाईंकडून भोपळा मिळाला तर भोपळ्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज आपण बघणार आहोत। त्यामध्ये एक घारग्याने सुरुवात करूयात। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। घारगे बनवण्यासाठी इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय। बाजारात जे विकत गव्हाचं पीठ मिळतं ते मी घेतलंय। त्याची कुठल्याही प्रकारची पुरी खूप छान होते। इवन तुम्हाला घरी जेव्हा पुऱ्या करायच्या असतील तेव्हा हे बाजारातलं पीठ जर तुम्ही वापरलं, पुऱ्या मस्त खुसखुशीत होतात, छान फुगतात आणि तेलही खूप जास्त खात नाहीत। त्याचबरोबर 3 पाव कप गूळ घेतलाय। गुळाचे बारीक तुकडे करून घेतलेत, किसून घेतला तरी चालेल। 1 कप ह्या लाल भोपळ्याचा किस आहे। लाल भोपळा त्याची साल काढून तो किसून घेतलाय। 2 चमचे तांदळाचं पीठ, थोडंसं जायफळ लागेल आपल्याला, 1 पाव चमचा, अर्धा चमचा इथे बडीशेप आहे। बडीशेप घालणं ऑप्शनल आहे आणि चिमूटभर मीठ। तर या सगळ्या जिन्नस बरोबरच आपल्याला 1 चमचा साधूक तूप पण हवंय। तर सगळ्यात आधी 1 चमचा तूप घालून घेऊयात आणि हा भोपळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे। तर हा किसलेला भोपळा घालायचा आहे आणि 1-2 मिनिट फक्त आपण हा तुपावर परतून घेऊयात। 1-2 मिनिट हा भोपळा व्यवस्थित असा परतून झाला की यामध्ये हा गूळ घालूयात। त्याचबरोबर चिमूटभर मीठ आणि हे मिसळून घ्यायचं। गूळ घातल्यानंतर हे व्यवस्थित एकजीव झालं की तुम्ही बघू शकाल गुळाला पाणी सुटायला सुरुवात होते। आता हे 5 ते 7 मिनिट आपण हे व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत। भोपळा मस्त असा मऊ शिजला पाहिजे या गुळाबरोबर। इथे जवळजवळ 6 ते 7 मिनिट हे भोपळ्याचं मिश्रण मी मस्त शिजवून घेतलंय। तर गॅस बंद करते। भोपळा व्यवस्थित शिजलाय आणि गुळाबरोबर मस्तपैकी मॅश झालेला आहे। आता हे मिश्रण आपण थंड करून घेऊयात। भोपळ्याचं मिश्रण थंड होतंय तोवर आपण आपलं पीठ तयार करून घेऊयात। गव्हाच्या पिठामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं। त्यानंतर यामध्ये बडीशेप घालूयात आणि थोडंसं जायफळाची पूड घालायची। जायफळाची पूड कधीच बाजारातून विकत आणलेली नाही वापरायची, कारण त्याचा फ्लेवर उडालेला असतो। शक्यतो अख्खं जायफळ घ्यायचं आणि असं या पद्धतीने किसणीने किसून घालायचं, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो कुठल्याही गोड पदार्थामध्ये। हे मिसळून घेऊयात। हे पीठ इथे व्यवस्थित मिसळून झालेलं आहे। त्याचबरोबर हे भोपळ्याचं जे आपण मिश्रण करून घेतलं होतं ते पण थंड झालंय। थंड झाल्यावर थोडंसं हे मी मिक्सरला फिरवून घेतलंय, जेणेकरून त्याच्यात जर काही मोठे स्ट्रँड्स राहिले असतील भोपळा किसलेल्याचे ते निघून जातील। नाही मिक्सरला फिरवला काहीच हरकत नाही। आता ही सगळी प्युरी आपण या पिठामध्ये घालून घेणार आहोत। साधारण 2 कप पीठ पुरेसं होतं एवढ्या प्रमाणासाठी। पाण्याचा वापर नाही करत आपण या रेसिपीला। या प्युरीमध्ये बसेल तेवढंच पीठ आपण यामध्ये घालत असतो। ताजा भोपळा असेल तर रंग खूप छान येतो या घारग्यांना, तुम्ही बघू शकाल, आणि जायफळाचा फ्लेवर तर अप्रतिम उतरतो। इथे हा गोळा व्यवस्थित मळून झालाय। आता तुम्ही जर भारताबाहेर राहत असाल आणि तुम्हाला जर एवढा खटाटोप नसेल करायचा, भोपळा तो किसून शिजवून त्याची प्युरी करायची, तर इन दॅट केस तुम्हाला ही लाल भोपळ्याची प्युरी मिळते, पंपकिन प्युरी मिळते। ती प्युरी घेऊन त्यामध्ये गूळ वितळून ही प्रोसेस तुम्ही फॉलो करू शकता। झटपट होतं, अगदी गॅस पेटवायची पण गरज नाही। ती प्युरी तुम्ही मायक्रोवेव्हला गूळ घालून मेल्ट करून घेतली तरी चालते। आता हा गोळाचा परफेक्ट झालाय। मी पाणी अजिबात घातलं नाही, ती जी प्युरी आपण घेतली होती त्यामध्येच हे 2 कप पीठ व्यवस्थित असं ॲब्झॉर्ब झालेलं आहे। आता झाकण ठेवायचं आणि एक 10 ते 15 मिनिट आपण बाजूला ठेवूयात। तर हे भोपळा घारा बनवण्यासाठीचं पीठ मी एक अर्धा तास साधारण बाजूला ठेवलं होतं।
आता आपण हे पुन्हा एकसारखं करून घेऊयात। तांदळाच्या पिठामुळे जर हे पीठ तुम्हाला असं वाटलं की खूप सुक्कं झालं आहे किंवा कोरडं झालं आहे, तर एकदा तुम्ही हे कुटून घेऊ शकता किंवा फूड प्रोसेसरला फिरवून घेऊ शकता किंवा मिक्सरच्या भांड्यात फिरवलं तरी चालेल। त्यामुळे आपल्याला खूप तांदळाचं पीठ नाही घालायचं यामध्ये। हे पीठ असं छान एकसारखं करून घेतलं की यातून छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, साधारण या आकाराचे। आता ही एकसारखी लाटी करून घेतली की आपण जशी पुरी लाटतो तशीच लाटून घ्यायची। तुम्हाला कितपत जाड हवी पातळ हवी त्याप्रमाणे तुम्ही करू शकता। आता कुठल्याही प्रकारची पुरी लाटताना कधीच जास्त असं त्याला पीठ नाही लावायचं, सुकं पीठ नाही लावायचं। त्यामुळे काय होतं, सुकं पीठ तेलामध्ये आपण जेव्हा ही पुरी सोडतो तेव्हा ते तेलात पसरलं जातं आणि तेल करपलं जातं बुडाशी, ते सुकं पीठ। त्यामुळे आणि पुरी तेलही खूप शोषते, त्यामुळे शक्यतो कोरड्या पिठाचा वापर अजिबात नाही करायचा। अगदीच वाटलं तुम्हाला तर एक थेंबभर तेल लावू शकता, पण जर कणिक तुमची व्यवस्थित मळली गेली असेल तर तेलाचीही गरज अजिबात नाही पडत। तर हे घाऱ्या मी लाटून घेतल्या इथे, त्याचबरोबर तेलही गरम करायला ठेवलेलं आहे। तर काही घाऱ्या मी इथे लाटून घेतल्यात। इथे तेलही व्यवस्थित असं गरम करून घेतलेलं आहे। आता तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग मध्यम आचेवर करून आपल्याला या घाऱ्या तळायच्यात। खूप हाय हीटवर तळल्या तर मग ते करपू शकतात। हे तेलात सोडलं की हलकं हलकं असं दाबायचं। छान फुलतात, तुम्ही बघू शकता। आणि तांदळाचं पीठ घातलंय त्यामुळे त्याला क्रिस्पही खूप सुरेख येतो। मस्त फुलली आहे ही घारी। आणि जसं मी सांगितलं लो टू मीडियम हीटवर आपल्याला हे करायचं आहे। गूळ घातला आपण यामध्ये, त्यामुळे त्या करपू शकतात आणि आतमध्ये कच्च्या राहू शकतात, त्यामुळे मस्त। याच पद्धतीने आता सगळ्या घाऱ्या तळून घ्यायच्या। मस्त फुलून वर येते, तुम्ही बघू शकता, जबरदस्त। आहा, करपू नाही द्यायचे आपल्याला घाऱ्या अजिबात, एकसारख्या फ्राय झाल्या पाहिजेत। गुळामुळे या पटापट त्याचा रंग बदलतो। मस्त अशा टम फुगल्या। भोपळ घाऱ्या मस्त दिसतात। आपण यामध्ये जे तांदळाचं पीठ घालतो त्यामुळे मस्त त्याला एक क्रिस्प येतो आणि एकूण एक घारे छानपैकी अशी फुलली आहेत, तुम्ही बघू शकता। आणि एक फोडून दाखवते, मस्त असा क्रिस्प आलाय, छान असे फ्लेकी झाले, तुम्ही बघू शकता। आता तुम्हाला जर अगदी पुरीसारख्या टमटम फुगणाऱ्या घाऱ्या आवडत असतील तर तांदळाचं पीठ यामध्ये नाही घालायचं, पण इन दॅट केस त्या थोड्याशा मऊ होतात आणि तेल पण खूप ॲब्झॉर्ब करतात। तांदळाच्या पिठामुळे मस्त अशा खुसखुशीत होतात, जरी खूप फुगल्या नाही तरी मस्त खमंग आणि खुसखुशीत होतात। ऑप्शनल आहे, तुम्हाला जसं आवडतं त्या पद्धतीने तुम्ही या बनवू शकता।
या टिकतात खूप छान, जवळजवळ रूम टेम्परेचर एक 7 ते 8 दिवस व्यवस्थित राहतात. प्रवासात नेण्यासाठी उत्तम हेल्दी असं हे ऑप्शन आहे. तळायचं नसेल तर तुम्ही लाटून याची दशमी पण बनवू शकता. लहान मुलांना टिफिनसाठी पण खूप परफेक्ट असा हेल्दी असा मेनू आहे. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच खमंग खुसखुशीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.